Good morning, students. So now we will start with the cells of the immune system. Now there are two main types of the cells which are involved in the working of the immune system. First, there are the lymphocytes, and the second ones are the antigen presenting cells or APCs. Now first we will start with the lymphocytes. These are the main cells of the immune system. Like the other blood corpuscles, they arise from the stem cells, and stem cells, the hemocytoblast, and these are present in the liver of the fetus, and in the adult they are present in the bone marrow. Some of them undergo differentiation in the gut associated with basal lymphoid tissues, and these are the tonsils and the Peyer's patches, and they are called as the basal or the B lymphocytes, and others are differentiated or distinguished into the thymus gland, and they are called as the T lymphocytes. Now these mature lymphocytes pass into the blood fluids, that is the lymph in the blood, and they circulate in the body. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत सेल्स ऑफ द इम्यून सिस्टम. यामध्ये इम्यून सिस्टममध्ये दोन टाईपचे सेल्स इन्व्हॉल्व आहेत. पहिलं आहेत लिम्फोसाइट्स आणि दुसरं आहेत अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स. आता आपण पहिले लिम्फोसाइट्स बघूया. हे मेन सेल्स आहेत इम्यून सिस्टमचे. दुसऱ्या ब्लड कॉर्पसेल्स सारखेच ते स्टेम सेल्सपासून अराईज होतात. स्टेम सेल्स म्हणजेच हिमोसायटोब्लास्टपासून ते अराईज होतात. ते फिटसमध्ये लिव्हरमध्ये प्रेझेंट असतात आणि ॲडल्टमध्ये बोन मॅरोमध्ये प्रेझेंट असतात. काही त्यातले गटमध्ये म्हणजे इंटेस्टाईनमध्ये त्यांचं डिफरन्सिएशन होतं आणि हे बर्सल लिम्फॉइड टिश्यूज बरोबर ॲसोशिएट होतात, जसे टॉन्सिल्स, पियर पॅचेस, आणि त्यांना आपण म्हणतो बर्सल किंवा बीटा लिम्फोसाइट्स. काही बाकी थायमस ग्लँडमध्ये डिफरन्शिएट होतात आणि त्यांना आपण म्हणतो टी लिम्फोसाइट्स. ओके, सो बी लिम्फोसाइट्स हे गटमध्ये बर्सल लिम्फॉइड टिश्यूज बरोबर ॲसोशिएट असतात आणि त्यांना आपण बर्सल किंवा बीटा लिम्फोसाइट्स म्हणतो. आणि दुसरे जे आहेत थायमस ग्लँड्समध्ये जे डिफरन्शिएट होतात त्यांना आपण टी लिम्फोसाइट्स म्हणतो. आता हे जे मॅच्युअर लिम्फोसाइट्स आहेत बॉडीच्या फ्लुईडमधून पास होतात, म्हणजे ब्लडमध्ये आणि लिम्फमध्ये पास होतात आणि मग आपल्या पूर्ण बॉडीमध्ये ते सर्क्युलेट होतात. ओके, नाव मेनी ऑफ देम स्टे इन द लिम्फ नोड्स, and the B lymphocytes and the T lymphocytes form the humoral or the antibody mediated immune system, that is AMIS, and the cell mediated immune system CMIS respectively. Both these immune systems need antigens to come into action, but they respond in many ways. Okay, म्हणजे ह्या दोन्ही जे आहेत बी लिम्फोसाइट आणि टी लिम्फोसाइट्स लिम्फ नोड्समध्ये राहतात, आणि बी लिम्फोसाइट्समुळे आपल्याला ह्युमोरल किंवा अँटीबॉडी मिडिएटेड इम्यून सिस्टम मिळतं, आणि टी लिम्फोसाइट्समुळे आपल्याला सेल मिडिएटेड इम्यून सिस्टम, दॅट इज CMIS, हे आपल्याला मिळतं. आणि हे दोन्ही जे इम्यून सिस्टम आहेत त्यांच्यासाठी अँटीजन लागतं ॲक्शनसाठी, पण ते रेस्पॉन्ड करतात वेगवेगळ्या पद्धतीने. आता आपण बघूया मेकॅनिझम ऑफ रेस्पॉन्स ऑफ टी लिम्फोसाइट्स टू द अँटीजन्स. ऑन कमिंग इन कॉन्टॅक्ट विथ अन अँटीजन, द टी लिम्फोसाइट फॉर्म clones of T cells which are similar but they perform different functions, and the clone has four types of T lymphocytes. म्हणजे एकदा का टी लिम्फोसाइट एखाद्या अँटीजन बरोबर कॉन्टॅक्टमध्ये आले की टी लिम्फोसाइट टी सेल्सचा क्लोन्स तयार करतो. हे सारखे असतात पण त्यांचे फंक्शन्स जे आहेत ते वेगवेगळे आहेत. क्लोनमध्ये 4 डिफरंट टाईप्स ऑफ टी लिम्फोसाइट्स असतात. नाव द 4 different type of T lymphocytes which are present in the clone, they are helper T cell, killer T cell, suppressor T cell, and memory T cell. So first we will see the helper T cell. Now they are sensitized helper T cells which produce lymphokinins performing many functions like proliferation of other T cells, stimulation of B lymphocytes and macrophages, etc. आता हेल्पर टी सेल्स जे आहेत ते सेन्सिटाइज्ड हेल्पर टी सेल्स आहेत आणि ते लिम्फोकायनिन्स प्रोड्यूस करतात. हे लिम्फोकायनिन्स वेगवेगळ्या फंक्शनसाठी वापरले जातात, जसं
proliferation of other T cells आणि stimulation of B lymphocytes आणि stimulation of macrophages. Second type is the killer T cell, or it is also called as cytotoxic T cell. Now they are directly attacked and destroy the invading microbes, infected body cells and cancer cells. Killer T cells, they bind to the infected cell and they secrete perforin. These perforins form a hole in the infected cell and they also release a substance that kill the cell, hence the name cytotoxic T cell. आता किलर टी सेल्स किंवा सायटोटॉक्सिक टी सेल्स आहेत हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या शरीरामध्ये इन्व्हेड करतात त्यांना डायरेक्टली त्यांच्यावर अटॅक करतात आणि त्यांना डिस्ट्रॉय करून टाकतात. त्याचबरोबर जे बॉडीचे सेल जे इन्फेक्शन झालेले आहे किंवा कॅन्सर सेल्स आहेत यांना पण ते डिस्ट्रॉय करतात आणि अटॅक करून डिस्ट्रॉय करतात. किलर टी सेल्स हा इन्फेक्टेड सेलला बाइंड होतात आणि मग ते परफोरिन नावाचं एक सिक्रेट करतात. हे परफोरिन त्या इन्फेक्टेड सेलमध्ये एक होल बनवतात आणि एक सबस्टन्स पण रिलीज करतात ज्यामुळे तो त्या सेलला मारून टाकलं जातं आणि म्हणून त्याचं नाव आहे सायटोटॉक्सिक टी सेल. थर्ड वन इज द सप्रेसर टी सेल. नाव दिस सेल सप्रेस द एंटायर इम्युन सिस्टम अगेन्स्ट द अटॅक ऑफ इट्स ओन बॉडी सेल. म्हणजेच हे सेल्स पूर्ण इम्युन सिस्टमला सप्रेस करतं, आपल्या स्वतःच्या बॉडीचे सेल्स अटॅक करू नये त्याच्यासाठी ते सप्रेस करतात त्यांना. मेमोरी टी सेल्स, दे आर प्रिव्हियसली सेन्सिटाइज सेल्स which retain the sensitization memory for long time in the future. मेमोरी टी सेल्स असे सेल्स असतात जे आधीच सेन्सिटाईज झालेले आहेत आणि ते त्यांचीकडे सेन्सिटायझेशन मेमरी ठेवतात किंवा ते लक्षात ठेवतात खूप काळासाठी आणि मग फ्युचरमध्ये ते जेव्हा अटॅक होतो त्यावेळेला ते वाचवतात. ओके, नाव वी विल सी द मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ बी लिम्फोसाइट्स टू अँटीजन्स. फर्स्ट वी हॅव सीन द मेकॅनिझम ऑफ T lymphocytes to the antigen. Now we will see the mechanism of B lymphocytes to the antigens. B lymphocytes are sensitized directly by both the antigen as well as by the helper T cells. Okay, and this activated B lymphocyte, they multiply very fast and they produce clone of plasma cells and memory B cells. The plasma cells produce specialized glycoproteins called antibodies which are circulated through the blood fluids, that is the humor, like the blood and the lymph, and the antibody molecules may bind to a cell membrane or they may remain free. आता आपण बघणार आहोत बी लिम्फोसाइटचं ॲक्शन अँटीजन्ससाठी कसं असणार आहे. बी लिम्फोसाइट्स जे आहेत ते डायरेक्टली सेन्सिटाईज होतात अँटीजन्सनी आणि हेल्पर टी सेल्सनी. ॲक्टिवेटेड जी बी लिम्फोसाइट आहे तो खूप फास्ट मल्टिप्लाय करतात आणि त्यापासून प्लाझ्मा सेल्स खूप फास्ट मल्टिप्लाय होतात आणि ते प्लाझ्मा सेल्सचा एक क्लोन प्रोड्यूस करतात आणि त्याचबरोबर मेमोरी बी सेल्स पण प्रोड्यूस करतात. प्लाझ्माचे सेल्स आहेत ते एक स्पेशल ग्लायकोप्रोटीन तयार करतो ज्याला आपण अँटीबॉडीज म्हणतो आणि हे ब्लडच्या फ्लुईडमध्ये म्हणजेच बॉडीच्या फ्लुईडमध्ये म्हणजेच ब्लड आणि लिम्फमध्ये लवकर सर्क्युलेट होतं आणि अँटीबॉडीज बाकी जे आहेत ओके यांना हे एकतर सेल मेम्ब्रेनला बाइंड होतात किंवा ते फ्री राहतात. ओके, देन द फ्री अँटीबॉडीज नाव दे हॅव 3 मेन फंक्शन्स. फर्स्ट इज द ॲग्लिट्युनेशन, सेकंड वन इज द अपोनेसायझेशन and third one is the neutralization. Now the agglutination of the particulate matter will including the bacteria and the virus. The immobilized mass is then engulfed by phagocytosis. In aponization or the coating of the bacteria to help frequent phagocytosis by macrophages, and in neutralization the toxins released by the bacteria are neutralized. Example of that is the tetanus toxin. Each antibody is specific for a particular antigen. So आता आपण बघितलं की हे जे फ्री अँटीबॉडीज आहेत त्यांचे 3 मेन फंक्शन्स आहेत. पहिलं आहे ॲग्लिट्युनेशन पार्टिक्युलेट मॅटरचं ज्यामध्ये बॅक्टेरिया आणि व्हायरस येतात. आता हा जो इमोबिलाइज मास आहे बॅक्टेरिया किंवा व्हायरस किंवा पार्टिक्युलेट मॅटरचा तो नंतर फॅगोसायटोसिसने खाऊन टाकला जातो किंवा संपवला जातो. ॲपोनायझेशनमध्ये
ॲप्सोनायझेशनमध्ये बॅक्टेरियाचं कोटिंग असतं आणि त्यामुळे हे सबसिक्वेंट फॅगोसायटोसिस होतं मॅक्रोफॅजसने आणि न्यूट्रलायझेशन टॉक्सिन्सचं केलं जातं. बॅक्टेरिया जे काही टॉक्सिन्स रिलीज करतात त्यांना न्यूट्रलाइज केलं जातं. एक्झाम्पल त्याचं आहे टिटॅनस वॅक्सिन. प्रत्येक अँटीबॉडी ही एखाद्या पर्टिक्युलर अँटीजनसाठी स्पेसिफिक असते. आता आपण लिम्फोसाइट्स बघितलं. पुढचं आपण बघूया अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स. Antigen presenting cells, they engulf invading pathogens and process the antigens. The processed antigens are presented on their own surface and these cells are able to deliver a stimulatory signal that is necessary for the activation of the helper T cell. म्हणजे अँटीजन प्रेझेंटिंग सेल्समध्ये जे अँटीजन प्रेझेंटिंग सेल्स आहेत ते पॅथोजनला इन्व्हेड करतात आणि अँटीजन्सला प्रोसेस करतात. आता हे जे प्रोसेस अँटीजन्स आहेत ते त्यांच्या स्वतःच्या सरफेसवर असतात आणि हे जे सेल्स आहेत ते एक स्टिम्युलेटरी सिग्नल डिलिव्हर करतात किंवा देतात आणि हा जो सिग्नल आहे तो त्यामुळे जो हेल्पर टी सेल आहे त्याचं ॲक्टिवेशन होतं. नाव यू हॅव टू टेल मी अस what is the kind of immunity provided by vaccination and why are vaccines considered as antigen containing materials, how are vaccines produced and who was Edward Jenner. So you have to find the answers for this. So after this we will start with the vaccination. Okay.